धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धीच्या माध्यमातून अनेक महिलांचे सबलीकरण, निर्देशक दुर्गे गौडा यांचे प्रतिपादन, पडलीहाळ येथे श्री हालसिद्धनाथ तळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न। धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचे आर्थिक सबलीकरण होत असून त्यामुळे महिलांचा खऱ्या अर्थाने विकास होत आहे। महिलांच्या विकासाबरोबरच गावचा विकास गरजेचे असून प्रत्येक व्यक्तीला जीवन जगत असताना पाणी हे खूप महत्त्वपूर्ण घटक आहे। जल हे जीवन आहे यासाठी पडलीहाळ येथील श्री हालसिद्धनाथ तळे धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धीच्या माध्यमातून सुमारे 8 लाख रुपयेचा निधी खर्च करून तळ्याचे उत्तम सुशोभीकरण करण्यात आले असून यामुळे गावच्या सौंदर्यामध्ये भर पडली असल्याचे प्रतिपादन धारवाड प्रादेशिक निर्देशक दुर्गे गौडा यांनी केले। ते श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजना BC ट्रस्ट निप्पाणी तालुका परमपूज्य डॉक्टर श्री वीरेंद्र हेगडे आणि मातोश्री डॉक्टर हेमावती V हेगडे यांच्या कृपा आशीर्वादाने श्री हालसिद्धनाथ तळे लोकार्पण सोहळा कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते। कार्यक्रमाच्या प्रारंभी अमोल लोहार व दाम्पत्य यांच्या उपस्थित पुरोहित यांनी विधिवत तळ्याचे पूजन केले। प्राणलिंग स्वामीजी यांच्या हस्ते गंगाजल याचे विधिवत पूजन झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले। पुढे बोलताना दुर्गे गौडा म्हणाले, धर्मस्थ ग्राम अभिवृद्धीने अनेक योजना राबवलेल्या आहेत। या योजना तळागाळातील महिलांच्या पर्यंत पोहोचून त्यांना आर्थिक सुभता देण्याचा मानस असल्याचे सांगितले। ಆಗಿನ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ದೆಲ್ತಂಗಡಿ ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ನೆಲ್ಯಾಡಿ ಬೀಡು ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಮನೆ ಇತ್ತು। ಆವಾಗ 800 ವರ್ಷದ ಹಿಂದೆನೆ ಆ ನೆಲ್ಯಾಡಿ ಬೀಡು ಅನ್ನತಕ್ಕಂಥ ಮನೆಯಲ್ಲಿ 4 ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನಡೆದುಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇತ್ತು ಅಂತ ನಾವು ತಿಳಿದಂಥ ವಿಚಾರ। ಅದೇನಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ನ್ಯಾಯ, ನೀತಿ, ಸತ್ಯ, ಧರ್ಮ, ಈ 4 ನೆಲೆಗಟ್ಟು ಆ ಮನೆಗೆ ಶೋಭೆಯನ್ನು ತರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗ್ತಿತ್ತು। ಅಂದರೆ ಆ ಮನೆಯ ಕುಟುಂಬದ ದಂಪತಿಗಳು ಬಿರ್ಮನ್ನ ಹೆಗಡೆ ಅಮ್ಮು ಬಲ್ಲಾಲ್ದಿ ದಂಪತಿಗಳು ಇದನ್ನು ಅನಾಚೂನವಾಗಿ ನಡೆಸಿಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದ್ರು। ಎಲ್ಲಿ ಸತ್ಯವನ್ನು ಪರಿಪಾಲನೆ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಆ ಕುಟುಂಬದ ಕೆಲಸ ಆಗಿತ್ತು। ನ್ಯಾಯಕ್ಕಾಗಿ ಬೇಡಿಕೆ ಇಟ್ಟು ಬಂದವರಿಗೆ ನ್ಯಾಯದಾನವನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕುಟುಂಬ ಆಗಿತ್ತು। ಇಡೀ ಸಮಾಜಕ್ಕೆ ನೀತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಪಾಠವನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕುಟುಂಬ ಆಗಿತ್ತು। ಧರ್ಮವನ್ನು ಅಕ್ಷರಶಃ ಅದು ಆ ಕುಟುಂಬ ಪರಿಪಾಲಿಸ್ತಾ ಇತ್ತು। ಅಂತಹ ಒಂದು ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಬರ್ತಾನೆ ಅಲ್ಲಿ। ಆ ವ್ಯಕ್ತಿ ಯಾರು ಅಂತ ಕೇಳಿದರೆ ಒಬ್ಬ ಸಾಮಾನ್ಯ ಮಾನವ, ಅವನ ಹೆಸರು ಅಣ್ಣಪ್ಪ ಅಂತೇಳಿ। ಅಣ್ಣಪ್ಪ ಅಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಸೇವೆಯನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡ್ತಾನೆ, ಆ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡ್ತಾನೆ। ಆ ನಂತರ ಆ ವ್ಯಕ್ತಿಯಿಂದಲೇ ಮಂಗಳೂರು ತಾಲೂಕಿನ ಕತ್ರಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಕೆರೆಯಿಂದ ಒಂದು ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗವನ್ನು ತಂದು ಆ ನೆಲ್ಯಾಡಿ ಬೀಡು ಪಕ್ಕದ ಜಾಗದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಆಗ್ತದೆ। ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಆದಂತಹ ಮೂರ್ತಿಯೇ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ। ಯಾ ಪ್ರಸಂಗಿ ಪ್ರಾಣಲಿಂಗ ಸ್ವಾಮಿನಿ ಆಶೀರ್ವಚನ ಸಾಂಗಿತ್ಲೆ ನಿರ್ಮಾಣ ಸ್ವಂತ ಅವ್ರದೇ ದುಡ್ಡು ಅಂತ ಹಾಕಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಾರೆ। ಇಲ್ಲಿ ಬಂದ ತಕ್ಷಣ ನಮಗೆಲ್ಲ ಹೆಂಗನಿಸುತ್ತೆ ಅದನ್ನ ಕೆರೆಯನ್ನು ನೋಡ್ರಿ, ನಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಸಮಾಧಾನ ಅನಿಸ್ತದೆ, ಸ್ವಚ್ಛ ಅನಿಸ್ತದೆ। ಆ ಸಮಾಧಾನಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ನಮ್ಮ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗಡೆ ಅವರು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಸೇವೆ, ಆ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಮೆಚ್ಕೋಬೇಕು। ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಏನು ಬಹಳ ದುಡ್ಡು ಕೇಳ್ಯಾರತ್ತ ನನಗೆ ಅನಿಸೋದಿಲ್ಲ, ಆದರೆ ತಾವು ಪಂಚಾಯತರು ಸ್ವಲ್ಪ ಹಾಕ್ಯಾರ ಅನಿಸುತ್ತೆ। ಈ ಕೆರೆಯನ್ನು ನೋಡಿ ನನಗೆ ಭಾಳ ಸಂತೋಷ ಅನಿಸುತ್ತೆ, ಆ ಸಂತೋಷ ಅನಿಸುತ್ತೆ। ಇದ ಸಂತೋಷ ನೀವೆಲ್ಲರೂ ಸೇವೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮಲ್ಲಿ 8 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಇದನ್ನೆಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛತಾ ಮಾಡಿ ಅವ್ರು ಬಂದು ಸ್ವಚ್ಛತಾ ಮಾಡಿದ್ಯಾರ ಲಾಸ್ಟ್ಗೆ ನಮ್ಮ ಕೈಲಿ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡೋದು ಆಡಕ್ಕಿಲ್ಲದ್ರೆ ಅದರೊಳಗೆ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಹೋಗಿದ್ರೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ನಂದು ವಿನಂತಿ। ಮತ್ತು ಅವೆಲ್ಲ ಒಂದು ಸೇವಾ ಇಟ್ಕೋಬೇಕು, ನಾವೆಲ್ಲ ಸಮಾಜ ಸೇವಕರು, ಸ್ವತಂತ್ರ ಯಾರೂ ಅಲ್ಲ, ನಾವೆಲ್ಲ ಸ್ವತಂತ್ರ ಅಂತೀವು, ನಾವೆಲ್ಲ ಒಂದು ಸಮಾಜದ ಸೇವಕರು। ತಿಂಗಳಾಗ ಒಂದಾಗಲಿ 15 ದಿವ್ಸಕ್ಕೊಂದಾಗಲಿ
ಅಲ್ಲಿ ಕೂತು ಮಾತಾಡೋಕಿಂತ ಇಲ್ಲಿ ಈ ಕೆರೆಯ ದಂಡಿ ಬಂದ ಸ್ವಲ್ಪ हालसिद्धिनाथ सहकारी साखर कारखाना संचालक समित सासने ग्राम पंचायत उपाध्यक्ष लक्ष्मीबाई मगदूम रावसाहेब पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. खालच्या पातळीवरील जेवढं जे लोक आहेत तिथपर्यंत त्यांचा संस्था पोहोचलेली आहे आणि जे महिलांच्या दैनंदिन जीवनामधील जे आपलं जीवन आहे त्या जीवनामध्ये काहीतरी एक सपोर्ट नाहीतरी एक सपोर्ट सिस्टम नाहीतर कुठेतरी कमी पडत असते थोडं मदत पाहिजे असतंय ते आर्थिक सपोर्ट जे करायचं काम करायलंय आणि आर्थिक पाठबळ आर्थिक जे भक्कम जे महिलांच्या प्रत्येक हातामध्ये जे ताकद आले ते धर्मस्थळ संस्थेच्या माध्यमातून आले त्यामुळं वीरेंद्र हेगडे अप्पाजींना मी खरोखर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो आणि महिला पण त्यांनी म्हणाला तुम्ही पुढे वा आम्ही हाय मॅडम मग त्या महिलांनी रात्र दिवस असं म्हणजे त्यांनासनी आठवण काढून द्याव असलं हे हित पॉइंट केलेलं आहे. ते महिलांनी म्हणाल पहिला महिला आल्या नंतर आपल्या आपल्या कमिटीसाठी पुरुषांनी तयार करून पुरुष सगळे आले कमिटी तयार केलं सगळी जण मिळून 10-11 जणांचं कमिटी झालं मीटिंग केला सगळं. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धीच्या माध्यमातून श्री हालसिद्धनाथ तळ्याचा स्वामीजींच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य मल्लिकार्जुन शिंदे कुमार कांबळे मेल विचारक प्रकाश नेसरकर सौंदलग सेवा प्रतिनिधी ज्ञानविकास समन्वय अधिकारी श्रद्धा सुतार डोनीवाडी सौंदलगाव कुर्ली अकोळ सुपरवायझर सौंदलगाव वलय सेवा प्रतिनिधी यांच्यासह बचत गटातील महिला अध्यक्ष उपाध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार योजना अधिकारी जाफर अत्तार यांनी मानले.